आणि खूप कमी साहित्यात आणि कमी वेळात असे चविष्ट काकडीचे वडे आज आपण पाहतोय परब किचन मध्ये। नमस्कार, मी स्नेहा, परब किचन मध्ये आपले स्वागत। आता बाजारात गावठी काकड्या भरपूर येतात, ती मी घेऊन आली आहे आणि करून दाखवते काकडीचे वडे। काकडीचे मी देठ कापते, मागचा नाही कापत आहे, आपल्याला धरायला बरी पडेल कारण ही आपल्याला किसून घ्यायची आहे। मी काकडीचा एक देठ काढलाय आणि ही आता मी किसून घेते कारण गावठी काकडी असल्यामुळे खूप हिरवटपणा येईल आपल्या वड्यामध्ये। कारण मी ह्या वड्यांमध्ये हळद वगैरे काही घालणार नाही, तुमच्या आवडीनुसार तुम्ही घातली तरी चालेल। ही आता आपली सोलून झाली आहे। आता मी मागच्या साईडचा देठ काढला नाही कारण आपल्या किसते वेळी बरा पडेल पकडायला। ही तुम्ही किसून घेऊ शकता किंवा बारीक तुकडे करून मिक्सरलाही वाटून घेऊ शकता। माझ्या किसणीचे बारीक होले त्यामुळे किसलेलं पटकन बारीक असं पडलं जातं किस। तुम्ही पाहू शकता काकडीचं किती पाणी आपल्या डिशमध्ये पडलं आहे। आपल्याला शेवटला किसता येणार नाही, धरता येणार, त्यासाठी मी हा देठ ठेवला होता। आता हा देठ फेकून द्यायचा आहे। किसणीवर असं लागलेलं सावकाश असं काढून घ्यायचं कारण ह्या किसणीला खूप धार असते। हे आपल्याला पाण्यासकट आता शिजवून घ्यायचं आहे। ह्या डिशमध्ये जेवढं तवशाचं पाणी आलं आहे आणि जो काकडीचा किस आहे तो मी घालून घेते, पण मी गॅस नाही पेटवला आहे। आता मी गॅस पेटवते। काकडी शिजत असताना थोडासा लिंबा एवढा तुम्ही गुळाचा खडासुद्धा टाकू शकता, त्याने आपल्या वड्यांना छान चव येते। मध्यम आचेवर काकडी अशी शिजून घेऊया। हे आता आपण 2-3 मिनटं शिजून घेऊया आणि हे शिजून 2-3 मिनटानंतर झाल्यावर ह्यात रवा घालूया। रवा घातल्याने वड्यांना छान खुसखुशीतपणा येतो। जर तुम्ही गव्हाचं पीठ घातलं तर वडे आपले नरम होतात। काकडी आपल्याला पूर्णपणे शिजवून घ्यायची आहे आणि ह्याच्यातच आपण पाणी न घालता पीठ मळून घ्यायचं आहे। शिजल्यानंतर थोडासा हिचा रंग डार्क होणार आहे। काकडी आपली 2 मिनटं शिजली आहे। आता ह्यामध्ये मी 2 चमचे रवा घेतला आहे, तो घालायचा आहे। मी रवा घालते वेळी असा थोडा थोडा घालूनच परतून घेते। तसं काकडीमध्ये काही त्याच्या गुठळ्या होणार नाहीत, तरीसुद्धा मला ती सवयच झालेली आहे थोडा थोडा रवा घालून परतायची। हा मी कच्चाच रवा घेतलेला आहे, भाजलेला वगैरे रवा नाही आहे। काकडीचा छान सुगंध घरभर सुटला आहे। बारीक काकडी किसून घेतल्यामुळे ती पटकन शिजते। काकडीला जेवढं पाणी सुटलेलं ते सगळं आपलं आटलं आहे, पाहू शकता तुम्ही। आणि काकडी आपली जवळजवळ शिजत आली आहे। आता काकडीचा रंगही थोडा बदलला आहे, थोडासा हिरवट झाला आहे। आता आपली काकडी शिजलेली आहे। आता मी गॅस घालवते। मिश्रण आपलं पूर्णपणे थंड झालं आहे, ते आता मी एका परातीत काढून घेते। मी परातीत पीठ मळते म्हणून मीठ चवीपुरता आणि ह्या मिश्रणात मावेल एवढंच आपल्याला तांदळाचं पीठ घालायचं आहे। तुम्ही जर गव्हाचं पीठ घातलं तर तुमचे वडे थोडे नरम होतील। मी थोडासा रवासुद्धा घातला आहे ह्यामध्ये। मी 1 वाटी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि ह्यात जसं जसं मावेल तसं तसं मी घालणार आहे आणि नंतर तुम्हाला दाखवणार किती पीठ आपल्याला लागलं ते। हे आपलं पीठ आता मळून झालं आहे। 1 वाटी पीठ घेतलेलं, त्यातलं पाऊण वाटी पीठ लागलं आहे। पाण्याचा कोणताही वापर केला नाही, फक्त काकडीमध्येच हे पीठ मळलं आहे। पिठाला मी थोडंसं 1 चमचा तेल लावून घेते। 1 चमचा लागणारच नाही आहे, पण आपल्या हातालाही थोडं चोळायचं आहे तेल। आपल्याला हे वडे थापून घ्यायचे आहेत। तेलाचे 2-3 असे थेंब घेऊन वडे थापून घ्यायचे आहेत। तेल लावून मी थोडंसं सर्वत्र पिठाला लावून घेते तेल। आता ह्याचे आपण छोटे छोटे लिंबा एवढे गोळे करून वडे थापूया। वडे थापण्यासाठी तेल जे आहे ते मी आधी तापवून घेते। पॅन आपलं गरम झालं आहे। मी पसरटच पॅन घेते, त्यामुळे आपले 3-4 वडे राहतात आणि त्याच्यामध्ये तेलही कमी लागतं। तुम्ही तेलाची किंवा प्लॅस्टिकची किंवा दुधाची पिशवी घ्या। अगदीच ते नसेल तर तुम्ही केळीच्या पानावरही तापा, जर तुमच्याकडे केळीचं पान असेल ते। मी ही तेलाची पिशवी घेतली आहे, त्यामुळे जास्त तेल काही लावायची गरज नाही। मी लिंबा एवढा गोळा घेते आणि तो असा हातावर प्रेस करून ह्या पिशवीवर, मी बोलली ना तुम्हाला मी तेलाची पिशवी घेतली त्यामुळे काही तेलाची गरज नाही। मी वडे या अंगठ्याखालचा हा जो भाग आहे त्याने थापते। माझी वडे थापण्याची पद्धत हीच आहे, कोणी लोक असं बोटानेही थापतात।
जास्तच जर वडे बनवायचे असतील तर थापून थापून हा अंगठ्याची नस दुखत जाते, मग मी थोड्या वेळाने अशी बोटाने थापते. आता काय थोडेच वडे आहेत त्यामुळे मी अंगठ्याच्या खालच्या बाजूनेच थापते. दुसऱ्या साईडला मी दुसराही वडा थापून घेते. त्या तिथे आपलं तेल तापतंय. मी तेल तापायसाठी मोठा गॅस ठेवलाय. आता मी छोटासा वड्याचा गोळा टाकते. तेल आपलं मस्त तापलंय. आता मी गॅस मंद करते. हा छोटासा गोळा टाकला होता तो मस्त शिजलाय आपला. वडा असा अलगद उचलून आपल्याला असा तेलात सोडायचा आहे. वड्याच्या पिठामध्ये काकडी असल्यामुळे जरा चरचर असा आवाज येणार. यामध्ये आवडीनुसार तुम्ही जिरे पावडर, धना पावडर, थोडीशी मेथी हेही घालू शकता, पण ते वडे आपण नेहमीच खातो. तर दोन्ही वडे फुगले आहेत म्हणून मी आज काकडीच्या वड्यामध्ये काही नाही, कमी साहित्यात हे वडे करते. तुम्हाला गोड वडे हवे असतील तर तुम्ही थोडासा लिंबा एवढा गुळाचा खडा सुद्धा टाकू शकता. दोन्ही बाजूने छान असे आपण शेकून घेतले की आता हे काढून घेऊया. थोडंसं तेल निथळलं. असे हे काकडीची चविष्ट वडे तुम्ही नक्की करा. परब किचन लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा. नेहमी हसत राहा, खात राहा. नवनवीन रेसिपीसाठी परब किचन पाहत राहा. धन्यवाद.